नमस्कार, मी डॉक्टर सचिन कुबेर, पुणे महाराष्ट्र. Hymenoplasty-clinic.com वेबसाईट तर्फे आपले सगळ्यांचे स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ मराठीमध्ये हायमेनोप्लास्टी या विषयाबद्दल मी बनवणार आहे. आज बोलण्याचा मुख्य मुद्दा असा की योनी मार्गाच्या बाहेरील बाजूस जो पडदा असतो, ज्याला हायमेन असं म्हणतात, तो पडदा अनेक वेळा मुलींमध्ये लग्नाच्या आधी तुटल्यामुळं, वेगवेगळ्या कारणांमुळे तो ब्रेक झाल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना कुमारिका असल्याचं कुठलाही पुरावा राहत नाही. अशा वेळेला अशा मुलींमध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि हा न्यूनगंड निर्माण झाल्यानंतर अशा मुलींना लग्नाला सामोरं जाताना थोडासा मनामध्ये काळजी, भीती आणि न्यूनगंड अशा प्रकारचं भावना निर्माण होतात. आजच्या समाजामध्ये जरी आपण म्हणलो की हा समाज खूप पुढारलेला आहे, तरी बऱ्याचशा घरांमध्ये, बऱ्याचशा कुटुंबांमध्ये असं लक्षात येतं की स्त्रीचं कुमारित्व असणं किंवा मुलीचं, लग्न होणाऱ्या मुलीचं कुमारित्व असणं हे महत्वाचं आहे. मग अशा वेळेला ज्या मुलींचा लग्नापूर्वी शारीरिक संबंध आलेला आहे किंवा ज्या मुलींना व्यायामांमुळे किंवा वेगवेगळ्या स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजमुळे त्या ठिकाणचा जो नाजूक पडदा असतो तो तुटलेला असतो, हायमेन तुटलेलं असतं, अशा मुलींमध्ये न्यूनगंड होऊन त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कौटुंबिक अडचण येऊ नये यासाठी एक अतिशय चांगली शस्त्रक्रिया, ज्याला हायमेनोप्लास्टी असं म्हणतात, ती आपल्या इथं आपण करत असतो. आतापर्यंत अनेक मुलींना त्यांना समाधानाने आणि पूर्ण कॉन्फिडन्सनी त्यांच्या लग्नाला सामोरं जाण्याचं जे बळ आहे ते आपण आतापर्यंत अनेक मुलींना दिलेलं आहे आणि ह्याचा फायदा प्रत्येक अशा मुलींनी घ्यावा की ज्या मुलीला अशा लग्नापूर्वीच्या शारीरिक संबंधांमुळे त्या ठिकाणी कुमारित्व तिचं नष्ट झालेलं आहे, कौमार्यभंग झालेला आहे. अशा मुलींनी या शस्त्रक्रियेचा जरूर लाभ घ्यावा. ही शस्त्रक्रिया अतिशय सोपी, सुटसुटीत आहे. मुलींच्या वयाचा विचार करता आणि एकंदर त्यांना वाटणाऱ्या भावनांचा विचार करता ही जी शस्त्रक्रिया आहे ती त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स परत आणण्यासाठी फार उपयोगी आहे. यामुळे शस्त्रक्रियेच्या माध्यमातून पुन्हा जो मोडलेला, तुटलेला पडदा आहे, ज्याला हायमेन तुटलेला आहे किंवा ब्रोकन हायमेन किंवा रप्चर्ड हायमेन असं म्हणतात, हे हायमेन पुन्हा त्या पूर्वपदावर आणण्यासाठी ही शस्त्रक्रिया केली जाते. मुख्य म्हणजे विशेष पद्धतीने या ठिकाणी आम्ही असे टेक्निक डेव्हलप केलेले आहे की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन न देता इंजेक्शनलेस लोकल अॅनास्थेशिया वापरून ही शस्त्रक्रिया करता येते. साधारण या शस्त्रक्रियेला 15 ते 20 मिनिटं लागतात. या पूर्ण वेळेत कुठल्याही प्रकारचं बेशुद्धपणा केला जात नाही. पूर्ण शरीराला भूल द्यायची गरज नसते. फक्त तेवढ्यापुरता इंजेक्शनलेस लोकल अॅनास्थेशिया दिला जातो, म्हणजे कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन टोचलं जात नाही आणि ही शस्त्रक्रिया 15 ते 20 मिनिटात पूर्ण केली जाते. शस्त्रक्रियेदरम्यान कुठल्याही मुलीला पेन होत नाही, वेदना होत नाही आणि हे केल्यानंतर 1 तासांनी आम्ही रुग्णाला घरी सोडतो. हा याचा फायदा असा आहे की लगेच कुठलीही विश्रांती न घेता या मुलींना आपल्या कामावर किंवा बिझनेसमध्ये जाऊन रुजू होता येतं. कुठलीही घरी विश्रांती घ्यायची गरज नाही. ही जी शस्त्रक्रिया केली जाते, ह्या शस्त्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी व्रण राहत नाही, खून राहत नाही आणि त्या ठिकाणी जे धागे वापरले जातात ते धागे पूर्णपणे शरीराच्या रंगाचे असतात, त्यामुळे ते दिसून येत नाही. कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया केल्याची खूण शरीरावर राहत नाही. ही मुख्य म्हणजे सांगायची अशी गोष्ट आहे की आमच्या इथे ही शस्त्रक्रिया 100% गुप्त ठेवली जाते. कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही इतर व्यक्तीला जी या ठिकाणी येते त्याला त्या स्त्री रुग्णाची माहिती दिली जात नाही. दुसरी एक चांगली गोष्ट अशी आहे की पूर्ण क्लिनिकमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी ही शस्त्रक्रिया केली जाते त्या ठिकाणी पूर्ण फिमेल स्टाफ आहे. म्हणजे काय की स्त्री अटेंडंट आहेत आणि यामुळे कुठल्याही मुलीला लाजण्याची गरज नाही. ही शस्त्रक्रिया जी केली जाते ही 15 ते 20 मिनिटात इंजेक्शनलेस लोकल अॅनास्थेशिया देऊन केली जाते. ही अतिशय सुरक्षित आहे. कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन नंतर साईड इफेक्ट्स नाहीत, त्याच्यानंतर कॉम्प्लिकेशन्स नाहीत. लग्न झाल्यानंतर जी अपेक्षा प्रत्येक मुलीला असते किंवा मुलीच्या
नवीन घरात असणाऱ्या व्यक्तींना असते की रक्तस्राव होतोय की नाही, तर ही परमनंट रिपेअर आम्ही करत असतो की लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी रक्तस्राव व्यवस्थित पूर्ण होतो, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि यामध्ये जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण साध्य केलं जातं. मग ही शस्त्रक्रिया कधी करावी, तर ही शस्त्रक्रिया पाळीच्या 5व्या दिवसानंतर कोणत्याही दिवशी आपण करू शकतो. ही शस्त्रक्रिया अतिशय सोपी, सुटसुटीत, वेदनारहित असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास या शस्त्रक्रियेमुळे होत नाही. मुलींच्या मनात अनेक प्रश्न असतात की समजा मी ही शस्त्रक्रिया केली तर मला किती दिवसात बरं वाटेल, तर त्याचं उत्तर असं आहे की साधारण ही शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या ठिकाणी ते हायमेनचा जो पडदा आहे तो पूर्ण जुळून यायला साधारण 15 ते 20 दिवस लागतात. या दरम्यान तुम्ही काही विशेष पथ्य आम्ही सांगत असतो ती पाळावी लागतात. जसं की योनी मार्गाच्या तिथं कुठलाही डिस्टर्बन्स होऊ नये, रोजच्या रोज स्वच्छता ठेवली जावी, चांगले कपडे घातले जावेत, अशा प्रकारची अजून ह्यापेक्षा अधिक माहिती ही आम्ही ऑपरेशन नंतर रुग्णाला देत असतो. यामुळं त्या ठिकाणचा जो पडदा आहे तो व्यवस्थित जुळून येतो आणि जुळून आल्यानंतर त्या ठिकाणी एकसंध असा कुमारिकेचा पडदा ज्याप्रमाणे असतो त्याचप्रमाणे ह्या मुलींचा पडदा सुद्धा दिसायला लागतो. त्या ठिकाणी कुठलीही खूण राहत नाही, जखम राहत नाही, व्रण राहत नाही आणि लग्न झाल्यानंतर जे उद्दिष्ट आहे की रक्तस्राव होतोय की नाही, तर या ठिकाणी व्यवस्थित रक्तस्राव पूर्ण होतो आणि नंतर त्या मुलीला प्रेग्नन्सी, डिलिव्हरी या दरम्यान सुद्धा या शस्त्रक्रियेमुळे काही त्रास होत नाही. ज्या वेळेस पहिला शरीर संबंध येतो त्यावेळेला हा पडदा नॅचरली ब्रेक होतो आणि ब्रेक झाल्यानंतर पूर्वीची स्थिती पुन्हा निर्माण होते आणि या मुलींना अतिशय कॉन्फिडन्सनी नवीन आपल्या कुटुंबामध्ये, नवीन लग्नामध्ये पूर्ण सहभागी व्हायचा आणि कुठलाही न्यूनगंड न बाळगायची एक चांगली संधी या शस्त्रक्रियेद्वारे मिळू शकते. तर अशा प्रकारची ही शस्त्रक्रिया कुठलीही मनात शंका न बाळगता आपण करून घेऊ शकता. याचे कुठलेही वाईट दुष्परिणाम नाहीत आणि या ठिकाणी आमच्या क्लिनिकमध्ये ही शस्त्रक्रिया आम्ही करतो. बाहेरगावच्या रुग्णांना सुद्धा अतिशय सोप्या, सुटसुटीत पद्धतीने ही शस्त्रक्रिया आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही सकाळच्या वेळेत जर क्लिनिकला आलात तर ही शस्त्रक्रिया दुपारी करून संध्याकाळी तुम्ही आपल्या स्वतःच्या गावाला जाऊ शकता. इतकी सोपी ही आहे शस्त्रक्रिया. यामध्ये कुठल्याही प्रकारची विश्रांती घ्यायची गरज नाही आणि या शस्त्रक्रियेमुळे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना कुठल्याही प्रकारची शंका येणं म्हणा किंवा आजारी असणं असं कुठल्याही प्रकारचं दिसत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या नॉर्मल ऍक्टिव्हिटीज या शस्त्रक्रियेनंतर आरामात करू शकता. अशा प्रकारची ही खूप उपयोगी शस्त्रक्रिया आहे. या शस्त्रक्रियेचा लाभ आपण जरूर घेऊ शकता. या शस्त्रक्रियेची अधिक माहिती आमच्या वेबसाईटवर www.hymenoplasty-clinic.com यावर उपलब्ध आहे. आमचा व्हॉट्सअप क्रमांक 9823863926 यावर सगळी माहिती तुम्हाला पुन्हा आणि पर्सनलाइज माहिती आपण देऊ शकता. या नंबरवर आपण अपॉइंटमेंट सुद्धा घेऊ शकता आणि शस्त्रक्रियेची दिवसही ठरवू शकता. सोमवार ते शनिवार रोज आम्ही ही शस्त्रक्रिया करतो. रविवारी क्लिनिक बंद असतं, त्यामुळे रविवारी ही शस्त्रक्रिया होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर जरूर आमच्याशी संपर्क साधा. यातनं तुम्हाला अजून आम्ही माहिती देऊन ह्याबद्दल पूर्ण कॉन्फिडन्स देऊन आम्ही तुम्हाला ही शस्त्रक्रिया करून देऊ शकतो. त्याबद्दल तुम्ही खात्री बाळगा. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जरूर लाईक आणि शेअर करा, म्हणजे जो व्यक्ती, जी मुलगी ह्या शस्त्रक्रियेची गरजू असेल त्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आमचे नंबर्स, आमचं डिस्क्रिप्शन सगळं खाली दिलेलं आहे, ते तुम्ही जरूर बघा. त्यातून तुम्हाला अजून अधिक माहिती मिळेल. आणि आमच्या लाईन्स सकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत खुले आहेत. तुम्ही आमच्याशी संपर्क कधीही साधू शकता. सगळी तुम्हाला माहिती आम्ही डिटेल देऊ शकतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. शुभ दिवस.